नमस्कार मंडळी. इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर और टेंशन के जंगल में आया कॉमेडी का शेर. तुम्हाला हसवण्यासाठी पुन्हा एकदा आली आहे तुमच्या टेंशन वरची मात्रा महाराष्ट्राची हास्य मात्रा. चार वार कॉमेडीचा सौकार. मंडळी, कालच्या प्रमाणे आजही आपल्या हास्यजत्रेत धमाल करण्यासाठी उपस्थित आहे विजेता या मराठी चित्रपटाची टीम, अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके आवडते कलाकार सुबोध भावे आणि पूजा सावंत. आणि विजेता या चित्रपटाचे निर्माते द ग्रेट शोमन ऑफ बॉलिवूड फिल्म्स मिस्टर सुभाष घई. सारा शहर मुझे फिल्टर पाडा का बच्चन के नाम से जानते है असं म्हणणारा गौर्या आज आलाय इथल्या पोलीस स्टेशन मध्ये आणि त्याच्यासोबत इथे आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर. साहेब, हा गौरव मोरे. हा मग. हा सर, काल रात्री एमएचए बार मध्ये राडा झाला, त्या संधीचा फायदा घेऊन ह्या वसड्यान दारूच्या बाटल्या तोडले. बाय ना बाटली चोर. साहेब, दारूच्या बाटल्या चोरतो तू. नाही साहेब, चाल चटचट बोल सगळा, नाही तर चटाचट चाटे मारीन बर का मी. साहेब, मी शप्प सांगतो साहेब, मी अजिबात चाटला नाही बोरल्या. सॉरी सॉरी, त्याचं काय झालं, तुम्ही चहा बोलत होता ना, तर मै जीप गुंडाळी बॉ ए नक्कल करता बोरे. हा तोच होता एक, असं काय माहिती तुम्हाला. साहेब, हा त्या बारचा मेंबर आहे रेग्युलर. हे कोणी सांगितलं तुम्हाला? मी पण तिथंच असतो ना नेहमी. तुम्ही काय तिथे मेंबर मोजायला जाता? नाही, मी सिनियर मेंबर आहे ना. काय दिवसभर काम करून थकतो का? नाही, नाकावडे घेऊन मग घरात जातो. काय मरू दे त्याला तुम्ही. साहेब ऐका ना साहेब, मी त्या बारचा रेग्युलर मेंबर आहे, पण काल मी तिकडे नव्हतो साहेब. आई शपथ, काल मी माझ्या बायकोसोबत प्रिया सोबत तिच्या मामीच्या घरी गेलो होतो साहेब. तुझी मिसेस आहे ना, त्याला फोन लाव. चल साहेब, मी तर सकाळपासून फोन लावतोय पण फोन लागतच नाहीये. अरे वा अरे वा, बरोबर सोय ना, तुमचे फोन लागत नाही रे. शपथ नाही लागत आहे. कुठे गेला तू? मी प्रियाच्या मामीच्या घरी. मामीला लाव फोन. चल मामीचा लागत. मामी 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 मामी. साहेब साहेब, मामीला फोन लावायची गरज नाही, मामी आलीये. मी याची मामी सासू आहे. हे काल संध्याकाळी आमच्याच घरी होते. नाही नाही नाही, पण हे म्हणतायत की तो दारूच्या बाटल्या चोरत होता काल म्हणून. नाही, आमचे जावळे बापू तोंडावरून चोर वाटत जरी असले तरी नाही येत ते. काल संध्याकाळी ते आमच्याच घरी होते. खरं सांगताय तुम्ही? माझ्या या गोंडस लेकराची शपथ घेऊन सांगते. तुम्ही याची जबाबदारी घेता? हो घेते. तुमच्या शब्दा खातार सोडून बरं का याला. चौकशीला पोलीस स्टेशनला बोलवतो, यावं लागेल. येईन येईन. तू इथं काय? हो मी मी इथं आहे साहेब. मामा, मी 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 याचा लाडका मामा आहे. हा माझा लाडका भाचा आहे. हा निर्दोष आहे. निर्दोष आहे. हा काल माझ्याबरोबर कोकणात होता. कोकणात होता. अरे मामा, ए मामा, तू इथं कशाला आला यार? तू काय काळजी करू नको. काय मी गावच्या सगळ्यांना पटवून आहे ना, त्यांच्याकडनं पत्र घेऊन आलोय. तुला तुझा मामा सोडवणार आहे, काळजी करू नको. अरे मामा, मी मला सोडलंय ऑलरेडी. हा मामीने सोडले मला. तू घरी चल, तू घरी चल. कोण मामी? मामी. तुला मामी आहे? मग मामा. ए मामा. काय पण हे मामा? काय मामा, काय झालंय? गौऱ्या, हा तुला मामी असतानाही तुझ्या या मामाचं आयुष्य अंगणातल्या बेडवर गेलं. अरे मामा, माझी मामी नाही, प्रियाची मामी. हे बघ, इकडे ती आली आहे. कुठं आहे? हे बघ, मागे बघ ना तुम्ही. इथं काय करते मामा? तू अंगावर येऊ नको. तू मम्मी काय करू? अरे वा रे वा मामा, लुडोची सोंगटी पण आणला नाही.
पोलीस मामा पोलीस साहेब हा टिल्ल्या आणि हा किल्ला इथं काय करतोय? किल्ला कोणाला बोलला रे? तुला बोलू मी. तू मला सुरुवातीलाच भांडायचा नाही काय? हे इथं काय करते? अरे मामा ते माझ्यासाठी आली तिकडं. अरे तुझा विषय नाही आहे, इथं काय करते? अरे यार मामा सोड, तू इथं काय करतोयस? तुझा सोड म्हणजे मी तुझा कसा सोडू? मी कसा सोडू? तू तोंडाला लागू नकोस, माझ्या आधी सांगते मी तुला. कशाला लागू मामा? हा याला बाजूला घ्या, माझा डोका सटकते, याला बाजूला घे. तू इकडे रे जिगरचा परेश रावल, इकडे इकडे जिगरचा परेश रावल. मामा हा काल तुझ्यासोबत कोकणात होता बेशक. अरे बापरे उर्दू. अरे गपना एक नको करू रे. हा काल माझ्याबरोबर कोकणात होता. हा काल त्याची मुंज झाली. मुंज मुंज झाली. चाट्या मारतो. काय मारतो? चाट्या चाट्या खोटं बोलतो का? काल जर त्याची मुंज झाली असेल तर एका दिवसात त्याचे केस एवढे वाढले. तो काय मूग आहे का की भिजवला ना आले मोड? साहेब आमच्याकडे मुंजीत डोक्यावरचे केस कापत नाही. डोक्यावरचे केस कापत नाही, दाढी काढतात, मिशी काढतात. अरे अरे मामा, ए मामा मी ऑलरेडी सुटलो, तू कशाला आला यार? तू गप ना, मामी खरं बोलताय. मामी खरं बोलतो. म्हणजे मी खोटं बोलतोय? हा तू एकदम खोटं बोलतोयस. हा म्हणजे तू तिच्या जबानीवर सुटणार आहेस? तुझा मामा जिवंत असताना तिच्या जबानीवर सुटणार आहेस? ती खरं बोलते, तू खोटं बोलतोयस ना यार? म्हणजे मामी मोठी झाली. मामी मोठीच आहे. तुला मी एका शब्दात विचारलं नाही. तू माझ्या नादाला लागू नकोस. तू माझ्या नादाला लागू नको. तू हात मारे करू नको. मग काय पाय वर करू? कपना तू माझ्या नादाला लागून प्यार चुकतो. तू हात वारे करू नकोस. ही अशी काय बोलते ही? अरे कारण ती खरं बोलते, तू खोटं बोलतोय. वार वा, तुला माझं खोटं झोंबायला लागलं. आणि लहानपणी तू गादी ओली करायचं असते, तुझा मामाच खोटं बोलायचं ना. आमचा गौऱ्या नाही मांजर मुतली ते विसरलास? काय बोलली? ती काय बोलली? कोकणा कोकणा जाऊन मर तिथे. नाही मग ती काय बोलली? बासळला आहे साहेब. मी काय बोलली? माझं लक्ष नव्हतं. माझं नाटक आहे त्यांना धनंजय म्हणे हिजत राहतात, त्याची मी मनातल्या मनात चक्री मारित होतो. कसलं प्रमोशन चालू आहे तुमचं? अहो आज नाटक येतं ना, तिथलं प्रमोशन करतो. साहेब एक मिनिट, या मामाला या गौऱ्याला सोडवायचं आहे ना. मी बघते आता हा कसा सोडवते. मी जबानी बदलते, तुम्ही लिहून घ्या. काय? काल बाटल्या गौऱ्याने चोरला आणि त्याच्यासोबत त्याचा मामा सुद्धा होता. बघा ना पण अटक. काय बोलतो मामी? नाही नाही जावे बापू, माझा तुमच्यावर राग नाही. मग पण या माकडाला बघितलं आणि डोका सटकता माझा. माकड बोलली? कोणाला बोलली? तुम्हाला बोलले. बघ काय बघ मामा, मला माकड बोलू नको. आता काय करशील? हा काय करशील मामा? मला माकड म्हणलं ना, हुप हुप म्हणीत उड्या मारीन. ही काय बोलली? ही काय बोलली? आम्ही दोघे बारमध्ये होतो. हिला कसं माहितीये? हिला कसं माहितीये? कारण ती आमच्यावर होती. ही होती, तो कोण होता? होते होते. साहेब मला सांगतो, सगळ्यात जास्त खोके आहेत ना त्यानं पळवला, आणि सगळ्यात जास्त खोके हिनं संपवला. साहेब तुम्ही न्याय करा, तुम्ही चौघांना आटका. चौघांना खोटा बोलताय साहेब? साहेब माझ्या भाषेची शपथ, मी खोटा बोलत नाही. जर मी खोटा बोलत असेल तर माझा भाषा जागच्या जागी अटॅक होऊन मरेल. आयशप सांगतो, ह्या दोघांचं तुम्ही अजिबात ऐकू नका. हे दोघं त्यांचा एकमेकांचा माझ्यावर काढतायत. मी खरंच काही केलं नाही, मला सोडा. ह्या दोघांना पकडा. आता या दोघांना पण आतमध्ये टाका, जेलमध्ये. मी साक्ष देतो. दोघांना पण टाका. मोरे तुमचे काय चालू आहे आता? ते जरा स्ट्रेस आला होता म्हणून नातू घेत. मला पण थोडा स्ट्रेस आला होता. घालू स्ट्रेस. काय आला? स्ट्रेस. स्ट्रेस स्ट्रेस आला. 15 मिनिटाच्या स्किट मध्ये 3:30 वाक्यात तुला तुला स्ट्रेस आला? साहेब या माणसापासून समाजाला धोका आहे, तुम्ही ह्याला आधी आठ टाका. मला तुमच्या सगळ्यांपासून धोका आहे. डोक्याच्या भनका उडवला तुम्ही. काय केलं?
ती प्रिया येईल ना याची बायको प्रिया, ती करेल खरं खोटं काय ते? सर त्या प्रियाची काय गॅरंटी नाही साहेब, तिला जर प्रायोगिक नाटक मिळालं तर ती टीव्ही शो ला गड्यासारखं वागवते. आता ती कधी येईल, कधी आम्ही सुटू, कधी आम्ही जाऊ, मला काय मला माहित आहे. मोरे आता का सगळ्यांना वर्षानुवर्ष सुपरहिट सिनेमे देणाऱ्या सुपरहिट दिग्दर्शकासमोर सुपरहिट स्किट होणं अत्यंत महत्वाचं होतं आणि ते झालं. वंडरफुल, फॅन्टॅस्टिक. विश्वास पाटील, चिन्मय मांडलेकर, प्रसाद उक, नाही हे मला माझं आठवलं स्ट्रेस घालवायला मध्ये. भन्नाट, गौऱ्या, दत्तू, मोरे, काय प्रमोशनचा मार्ग शोधलाय, वा फिदा आहे मी त्याच्यावर, फिदा आहे, क्या बात आहे, फॅन्टॅस्टिक. तुझ्याही नाटकाला भरपूर शुभेच्छा, पुन्हा एकदा तुझंही नाटक हाऊसफुलचा बोर्ड लागू अशी सदिच्छा व्यक्त. माइंड ब्लोइंग परफॉर्मन्स. आपण सुबोध दादाला विचारूया की त्यांनी हा परफॉर्मन्स किती एन्जॉय केला. दादा काय कमाल एनर्जी रे तुमच्या सगळ्यांची, आणि तुझा काय काय कमाल सूर तुझा लागला होता. आणि ओमकारला मी खरं तर ओळखलंच नाही आता, एकतर तू काहीतरी केस कापलेस का आता, हा म्हणून मी खूप वेळ विचार करतो की हा त्याच्यासारखं दिसणारं कोणी आणलं काय नाही तात्पुरता, पण म्हणलं इतका चांगला अभिनय करणारा दुसरा कोणी असू शकत नाही, त्यामुळे परत असं वाटत होतं की ओमकारच असेल. गौरव, मोरे, सगळेच, श्याम, कमाल, कमाल, फार आउटस्टँडिंग परफॉर्मन्स, मजा आली, फार मजा आली. लग्नाच्या गाठी विधाता ठरवतो असं म्हणतात, याच गाठींची गोष्ट सांगायला आता तुमच्या समोर येत आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर आणि याची आपली खास पाहुणी, आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री हेमांगी कवी. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी श्यामसुंदर राजपूत तुमच्या सगळ्यांचं गहिर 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 स्वागत करतो बुवा या आगड्या वेगळ्या कार्यक्रमात ज्याचे नाव आहे महाज सरचा. बसा. या कार्यक्रमात आपण विविध विषयावर असा परिसंवाद घडवून आणतो आणि समाजाला एक अशी जगण्याची दिशा देतो बुवा. आणि यासाठी आजच्या महाज चर्चेचा विषय अरेंज मॅरेज चांगलं का लव्ह मॅरेज चांगलं आहे. आणि त्याच्यासाठी आज इथे स्टुडिओमध्ये चौगुले कुटुंब आणि राऊत कुटुंब इथे आलेले आहेत. आणि मी राऊत कुटुंब जे आहे त्यांना अशी विनंती करतो बुवा की त्यांनी आपली ओळख करून द्यावी ज्यांचे लव्ह मॅरेज झालेले आहे. वा क्या बात, क्या बात. हॅलो हॅलो, ओळख ओळख करून द्या, ओळख. स्टुडिओ आहे. हॅलो हॅलो गाईज, हॅलो, आय एम ओंकार राऊत हियर. हाय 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 पीप्स. हाय, मी हेमांगी दोंदे. हे काय हा नेहमीच असं करतो. हो का? मी दोंदे म्हटलं ना की हा कागदावर दोन असं लिहितो आणि मला देतो. ऐके ना चौकुले दादा, बसून घ्या, बसून हॅव अ सीट प्लीज सर. मला तुम्हाला सांगायला आवडेल की माझा अंकु आहे ना बाल नाट्य करतो. नाही नुकतीच त्याची प्रसिद्धी आली बाबा. तुम्ही असं दोनदे आठ नाव का लावता, राऊत काबरणी लावत बुवा. लेट मी आन्सर इट, लेट मी आन्सर इट. मी कधीच कुठल्या गोष्टी लादल्या नाहीत तिच्यावर, मग आठ नाव तरी कशाला लादू. यो मी काय करू तुमचं. हा हा, स्टुडिओ आहे, तुमचं बेडरूम नाही आहे. खिडकी लावली, पडदा लावला की चला आपला कुचू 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 कुचू.
काय करताय ते अरेंज मॅरेजचं कपल ते ऑकवर्ड झालं आणि ध्यानात घ्या मी अविवाहित आहे आणि मी आता चौगुले कुटुंबियांना विनंती करतो की त्यांनी आपली ओळख करून द्यावी बा. नमस्कार, मी समीर चौगुले. हा, मी पोस्टात क्लर्क आहे. वा क्या बात आहे. वहिनी ओळख करून द्या. नमस्कार. आपण रोज भेटतो तिकडे ओळख करा. नमस्कार. नमस्कार. मांडी खाली गे, मांडी खाली गे. तांदूळ निवडायला बसलीस. बोल. नमस्कार, मी चेतना चौगुले. आवाज. घरी कसा लागतो. मी चेतना चौगुले. काय करता काय. शी इज अ रिस्पेक्टेबल हाऊस वाईफ. नाही एवढं काही नाही केलंय. चांगलं बोललोय. गप्पच जरा चांगलं बोललो तुझं. वा वा क्या बात आहे. वेगळंच असं नातं आहे बा. तर आता इथे रंगणार आहे जोरदार चर्चा. मग हा जर चर्चेचा आजचा विषय आहे अरेंज मॅरेज चांगलं का लव्ह मॅरेज चांगलं. तर राऊत, तुम्हाला याबद्दल काय वाटतं बा. ऑफकोर्स लव्ह मॅरेज. काबर काबर काबर. हे बघा काय, एका स्ट्रेंजर बरोबर आयुष्य काढणं ना ही ऍडजस्टमेंट आहे. आपण त्याला उगाच एक संसार याचं गोंडस नाव देण्यापेक्षा आपल्या BFF बरोबर आयुष्य काढणं कधी चांगलं. वाट कसं कसं संसार. एक मिनिट, मला जरा ह्याच्यावर बोलायचं आहे, या मुद्द्यावर बोलायचं आहे. आता ह्यांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे. किती वर्ष आली तुमच्या लग्नाला. 5 वर्षाचं रिलेशनशिप आणि 7 वर्ष लग्न. ओके, म्हणजे लग्नाच्या आधी तुम्ही सगळे एकमेकांना ओळखत असाल ऑब्विसली. त्यामुळे माझं अरेंज मॅरेज झालेलं आहे. अरेंज मॅरेज मध्ये ती हुरहुर टिकलेली असते, तिची उत्सुकता आहे ती टिकलेली असते. अरे आमच्या दोघांचं लग्न झालं, माझी उत्सुकता टिकलेली होती. आता समजा एखाद्याचं लव्ह मॅरेज झालंय आणि पहिल्या रात्री समजा बायकोचा असा चेहरा बघितला, अरे ही तर कालचीच आहे असं वाटण्याची. व्हॉट इज दिस. या वाक्यावर माझं ऑब्जेक्शन आहे. माझा मुद्दा वेगळा आहे की एखादं गिफ्ट असतं त्याचं रॅपर असं उघडलं की गिफ्ट बघण्याची जी उत्सुकता आहे ती महत्वाची असते. बरोबर आहे. आधी एक वस्तू आपल्या घरात आहे आणि मग एका दिवसापुरती रॅप करायचं आणि मग अरे तेच अरे नव्याने बघायचं ह्याच्यात मजा नाही. हे मला तुम्हाला सांगायचं. माझ्याकडे एक डाटा आहे, म्हणजे जी आतापर्यंत लग्न झालेली आहेत, म्हणजे लग्न झालेल्यांपैकी 50% जर लव्ह मॅरेज, 50% अरेंज मॅरेज असं धरलं तर 50%पैकी 90% ज्यांची लव्ह मॅरेज झालेली आहेत त्यांचे डिवोर्स झालेले आहेत असा डाटा आहे. आणि अरेंज मॅरेज जे आहेत ना त्याचे 95% मॅरेजेस जे असतात ते सक्सेसफुल होतात असाही डाटा माझ्याकडे आहे. आय नो दिस. मी सांगते का माहितीये का. कारण अर्ध्याहून अधिक लोक ना मारून मुटकून संसार करतात. म्हणजे गळ्यात लोंढ बांधतात ना तसा हा संसार रेटतात. 20-22-22 वर्ष ना लोकांना कळतच नाही, आपल्या एकमेकांचा पटत नाही येते. मला पटत नाही येते कारण अरेंज मॅरेज मध्ये कसं प्रेम आणि त्यागाची भावनाच अधिक असते. कसं काय कसं काय बुवा. म्हणजे कालचंच उदाहरण, म्हणजे एकच गुलाबजाम होता आमच्याकडे तर मी नाही खाल्ला तो. का. मी यांच्यासाठी ठेवला. पण का. कारण अरेंज मॅरेज मध्ये मी माझा असा विचार करायला नाही शिकवत. वा वा वा. आपण आपलं असं शिकवतो अरेंज मॅरेज. क्या बात है, क्या बात. ओके, छान बोलले ना मी. ठीक आहे. ओ ठीक आहे. काय हे काय छान बोलले. समजा ही सिच्युएशन आमच्याकडे असती, लव्ह मॅरेज मध्ये असते, म्हणजे एकच गुलाबजाम असता तर मी काय केलं असतं माहिती. काय काय काय. नो मला सांगायचं. तो एक गुलाबजाम आहे ना, मी असं उचलला असता, माझ्या ओठांमध्ये ठेवला असता, माझे डोळे असे घट्ट बंद केले असते आणि हा माझा ओंकू बोकू आहे ना असं हळू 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 आले असता आणि 50% म्हणजे अर्धा असा बाईट खाल्ला असता. लव्ह मॅरेजेस मध्ये ना प्रत्येक छोटी छोटी गोष्ट ना अशी रोमॅन्टिक होते. येस. ओके. नाही एकच गुलाबजाम पण बरोबर आम्ही वाटून खाल्ला. क्या बात आहे, क्या बात आहे. वा हो, म्हणजे आपलं चॉकलेटचं आहे तसं ना. हजार वेळा सांगितले, पहिल्या रात्रीची गोष्ट होती, त्यानंतर घडलं कधी. कशा शहाणपणे करते. शपथ दिली होती ना तिकडे विसरून जायचं. शपथ घे. बोल. परत करशील. नाही बोलणार.
वा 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 वेगळंच असं नातं आहे बा यांचं. बलती भारी चर्चा रंगलेली आहे आणि आता आपण येतोय रॅपिड फायर राऊंड कडे. दादा तुम्ही सांगा वहिनींची शाळा कुठली होती? अरे बापरे मला आठवतच नाहीये. पाटील देशमुख विद्यालय. क्या बात आहे. अरे असं कसं विसरीन मी, आठवी नववी दहावी अकरावी चार वर्ष मागे होतो. सातवी त्याने मला प्रपोज केलं होतं सातवीत. मी बारावीत जाऊन त्याला हो म्हटलंय. दिस इज कॉल्ड पेशन्स. पण त्या पेशन्स सगळं असतं. हेम्स मला तो दिवस अजूनही आठवतोय. दिसत होतीस तू. काळजी घ्या मी अविवाहित आहे. काय करताय तुम्ही? मी विवाहित असून इथे प्रॉब्लेम होतोय मला. चौकली वहिनी तुमच्याकडे तुम्ही मला सांगा की पाय खाली पाय खाली उवा काढायला बसली आहेस नीट. तर वहिनी दादांची अशी कुठली गोष्ट आहे बा जी तुम्हाला गैरी आवडते? आरशात बघून केस विंचरणे. मोजले 137 वेळा कंगवा फिरवला. इथे दोन्ही जे जोडपे त्यांना समसमान गुण मिळालेले आहेत त्याच्यामुळे या दोन्ही जोडप्यांना मिळत आहे गिफ्ट हॅम्पर. अरे अजून आहे की ते सरप्राईज आहे बा. ते गिफ्ट हॅम्पर देण्यासाठी इथे येत आहेत विजेता चित्रपटातले मुख्य अभिनेते सुबोध भावे. मी सीरियसली करतो सुबोध सरांना की तुम्हाला सेल्फी काढायची आहे? आम्हाला नाही काढायची. आम्हाला नाही काढायची. गिफ्ट हॅम्पर गिफ्ट हॅम्पर लवकर द्या सर. सर थँक्यू सर. येस हे घ्या. ओ माय गॉड थँक यू सो मच. तर तुम्हाला हे काय माहितीये? हो येस काय काय हे आहे अतिशय सुप्रसिद्ध असं MHJ या कंपनीची आयुर्वेदिक प्रॉडक्ट. अरे बापरे MHJ आयुर्वेदिक मध्ये पण घुसले? अरे मेट्रो काढतील आता. MHJ आता स्विमिंग सेंटर सुद्धा सुरू केले. ते काय समोर बसले उदाहरण भारी MHJ. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो MHJ ची खूप प्रसिद्ध अशी काही काही प्रॉडक्ट्स आहेत. म्हणजे आपल्या केसांच्या वाढीसाठी तेल असतं बघा ते याच्यात आहे. चौगुले वापरून बघा एकदा MHJ तेल. त्याच्यानंतर साबण आहेत. हा आणि आपल्याकडे वयस्कर माणसं असतात ना घरी म्हातारी माणसं त्यांचे गुडघे दुखतात बघा. तर त्यांच्या गुडघ्यांना लावण्यासाठी म्हणून MHJ खास तेल आहे. ते असं लावलं ना अशी माणसं दुडू पडायला लागतात एकदम भारी. तुम्ही लावा ना एकदा. तुमच्याकडे असेल ना आई वडील म्हातारी आई आहे आई एकदम अशा दुडू द्या खरं. आपण लावा आणि आईना सांगा कसा फरक पडला ते मला सांगा. हा मी वाट बघतो. आणि चौगुले तुम्ही पण तुमच्या आईना पण द्या आणि त्यांनाही सांगा की गुडघ्यांना लावा तेल आणि मला सांगा कसं वाटलं ते. पण आता हे एकच बाटली आहे ना ती त्यात. आता ही डोंबिवलीला गेली ना हिच्या आईकडे. ठीक आहे माझ्या आईकडे बाटलीच नाही असं झालं. खरं तर मला असं वाटलं होतं की तुम्ही म्हणाल की माझ्या सासूबाईंसाठी पण मी एक तेलाची बाटली घेते पण तुम्ही विसरून गेलात. हा ठीक आहे विसरले आता काय म्हणजे याच्या आधी कुठे लक्षात राहिलंय म्हणजे याच्या आधी पण कधी असं आठवणीत नाही नेहमीच आईला मला नेहमीच विसरत. काय सांगता तुम्ही? काय बोललात तुम्ही आता? इथे तमाशे नकोत मला घरी चल. तुम्ही बोललात मला चार चौघात. मी तुमच्या आईचा विचार काय झालं? मला बोलायचंय मी यांच्या
एक मिनिट कधी केलायस? केला असतास ना तर ती बाटली मला दिली असतीस. पहिली तुझ्या आईसाठी घेतलीस तू. बरोबर बोलतोय मी? अहो पण माझ्या सासूबाईंचं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. कोऱ्या कर्करीत वाट्या बसवल्यात ना. काय सांगताय? माझ्या आईला जास्त गरज आहे त्याची सुबोध भाऊजी. माझ्या आईचे गुडघे दुखतात, तिला जास्त गरज आहे. म्हणजे म्हणजे तुझी आई माझी आई सुभाष घेई. माझ्या आईला आजपर्यंत तुझ्या आयुष्यात फक्त पाहुणा कलाकारच समजत आलेली आहेस. भावे तुम्हाला माहित नाही कशी आहे ती. काय काय तुम्हाला माहित नाही कशी वागते ती. त्यांच्याकडे काय कंप्लेंट करतेस तू? बोलणार मी. माझ्या आईला तेलाची जास्त गरज आहे यांना सांगा. मला हे पटलेलं आहे की त्यांच्या आईच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या आईच्या गुडघ्यांना आता तेलाची जास्त गरज आहे. माझा एक लक्षात घ्या चौगुले. थांबा थांबा. आणि मला एक कळत नाही, बायकांची काहीतरी वेगळी गरज असू शकते ना, पुरुषांना कळतच नाहीये. काय हो हेमंगी ताई, तुमचं काही म्हणणं आहे का याच्यावर? कॉल मी हेमा, हेमू, हेम्स. हेमंगी वहिनी? वहिनी काय, हेम्स, जस्ट हेम्स. हेम्स? या या या. असं थेम्स नदीच्या काठी बसल्यावर का वाटत? बर ओके. हेम्स, तुम्हाला समजा मी ही तेलाची बाटली याच्यातनं दिली तर ती तुम्ही कोणाला द्याल? म्हणजे आईला, वडिलांना, यांच्या आईला, वडिलांना. जाऊ दे ना, आता कशाला तेल घालताय त्याच्यात. म्हणजे जाऊ दे ना. अहो पण त्या म्हाताऱ्या माणसांच्या गुडघ्यांना जर ते तेल लावलं तर दोघ जण असं धुडू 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 धावा लागतात. वाढा ना सऊ, बोल ना त्यांची. काय रोखलाय का मी तुला? एक्झॅक्टली काय रोखलंय म्हणजे? काय रोखलंय म्हणजे? काय बोलतोयस तू? नाही मला माहितीये तू कशी आहेस, पण तू मी कशी आहे तुला माहितीये. नाटक करू नकोस तू. तू नाटक करू नको. नाटक करू नको. तू आता नाटक करू नकोस. हे नाटक करता एक हेमांगी, हेमांगी तू आता नाटक करू नकोस. तुला जे काय सांगायचं ते खरं खरं सांग ना. मी तुला सांगते सुबोध. येस, आता मी तिला हेम्स म्हणलं तर ती मला सुबोध म्हणणार ना. बोल हे सर, बोल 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 बोल. माझ्या आई वडिलांच्या 40व्या लग्नाचा वाढदिवस होता. मी दोघांनी 40 लग्न केलं. नाही, लग्नाचा 40वा वाढदिवस. म्हणजे त्यांच्याच लग्नाचा 40वा वाढदिवस. तर मी ह्यांना सांगत होते की त्यांना ना मस्तपैकी हिमाचल प्रदेशला पाठवू. किती रोमॅन्टिक आयडिया. प्रेम आणि आई वडिलांवर. पण याने काय केलं माहितीये? काय केलं? ह्याच्या वडिलांना पाठवलं. कुठे? कुठे? शिर्डी. बँकॉक. बँकॉक? येस. तुमच्या वडिलांना तुम्ही बँकॉकला पाठवलं? येस. एकट्यांना? बँकॉक? येस. म्हणजे जिथे पासपोर्ट व्हिसा लागतो ते? येस. म्हणजे बँकॉक इंडिया नाही. म्हणजे बँकॉक. येस. बँकॉक सिनियर सिटीझन म्हणून त्यांना डिस्काउंट मिळालं होतं. मी पाठवलं होतं सर. सर बँकॉकला डिस्काउंट पण मिळालं हे मला माहिती नव्हतं. चौगले तुम्हाला माहिती होत आहे? मी पालघर पर्यंत जातो पुढे. एक तर तू सुबोध म्हणणं थांबव त्यांना. एक मिनिट मी बोलू शकते. बोला तुम्ही. हे मांगी ताई. हेम्स. सुबू. या बोल. बोल बोल. हा माणूस इतका विकृत आहे ना. काय केलं? हा इथे ना असं खूप रोमॅन्टिक मजनू वगैरे बघ, पण घरी विकृतासारखा वागतो. काय? माझ्या घरच्यांना घालून पाडून बोलतो. तुम्ही घालून पाडून बोलता घरच्यांना? ए तू माझं काय सांगते? स्वतः सांग ना. काय? तुझं सांग. काय? तू नाही बोलत माझ्या नातेवाईकांना? अरे माझ्या बहिणीचे डोळे जरा बारीक आहेत तर तिला चायनीज वाला म्हणते. काय हो? मला हे अत्यंत चुकीचं वाटतं. कोणाच्याही व्यंगावरनं असं नाही बोलायचं हेमू कोणाला. कळलं का? कोणाचे डोळे बारीक? पाहुणा म्हणून आलाय का माचीस म्हणून आलाय इकडे? राहू दादा. अरे आधी तुमच्यात गैर प्रेम होत ना, असं अचानक काय झालं आता? अचानक नाही भाऊजी. हळू. काय काय झालं बहिणी? कसं मी संसार करते ना माझं मला माहिती नाही. मला कळतं ना यांच्याकडे बघून तुमचं काय अवस्था. वेळात कळलं ना तुम्हाला? कळलं ना मला. कळलं. अगोपणा करू नकोस. उगाच मी घरी चल. तू आता घरी चल. अरेंज मॅरेज केलं तुम्हाला सांगते. लव्ह मॅरेजच करायला हवं होतं. माय फर्स्ट लव्ह मॅरेज करायला पाहिजे होतं. फालतू गिरी लव्ह मॅरेज. हा माहिती आता काय करतोय? कुरकुर. काय?
माझ्यावर संशय घेतो, इतकं डाऊट घेतो ना माझे सगळे व्हॉट्सअप चेक करतो. आता काय बोलतो माहिती, तुझं आणि सुबोधचं काय चालू आहे? हा तू त्याच्या एवढ्या जवळ का जाऊन त्या सेल्फी काढलास? आहे माझं सुबोध बरोबर, काय प्रॉब्लेम आहे तुझा? नाही घेऊन जा, नाही माझ्याकडे एक टेम्पर आहे. काय माहितीये ना, या स्पर्धेमध्ये विजेता खरं तर मीच ठरलेलं आहे, त्यामुळे माझं काम झालेलं आहे. गेम्स गेम्स चर्चा सत्र बघूया. यावर आपले दर्दी हसरसी कशी दाद देत आहेत. सई, मस्त परफॉर्मन्स होता. हेमांगी, तुझा या मंचावर खूप खूप गहिरं स्वागत. खूप छान दिसतेस आणि खूप सुंदर परफॉर्म केलंस. थँक्यू. तुझी जी एक स्टाईल होती ती खूप आवडली, भावली, आणि या मंचावर खूप स्वागत. आय होप तुलाही तेवढाच आनंद झाला असेल जेवढा आम्हाला झालाय. जास्त मस्त परफॉर्मन्स, मस्त. मला मला एक सांगायचं आहे की सगळा महाराष्ट्र, जग एम एच जेचं आता काय म्हणतात फॅन आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. पण आता लाला माझा नवरा इथे आला आहे, आमचं जेवण जात नाही एम एच जेचे एपिसोड बघितल्याशिवाय. म्हणजे असं म्हणतात ना, आमचं जेवण खरंच जात नाही, आम्हाला गोड लागत नाही. आणि दुसरं म्हणजे आमची कधीही भांडणं झाली ना तर आमच्या दोघांपैकी एक कोणीतरी यातलं काही ना काहीतरी करतं. हमरे को तुमरे को, सिरियस भांडण चाललंय आणि मी म्हणजे हमरे को तुमरे को असं करते, त्याच्यावर तो हसतो आणि आमची भांडणं संपतात. त्याच्यामुळे एक मोठं कारण आहे, काहीही झालं तरी. काय बोलतो, काय बोलतो, काय बोलतो, जे ओमकार करतो भोजने मामा मामीच्या स्क्रिप्टमध्ये, ते पण मी करते. काय बोलतो, ए तू तुझं पाठ करणं वगैरे, असं आम्ही एकमेकांशी बोलतो भांडणात आणि अशी आमची भांडणं मिटतात. त्यामुळे थँक्यू, थँक्यू सो मच. सचिन स्क्वेअर मोठे आणि गोस्वामी, तुमचे खूप खूप आभार मलाही इथे येण्याची संधी दिली. आणि लव्ह यू गाईज. थँक्यू, थँक्यू सो मच. हे ना मंडळी, एका विचित्र परिस्थितीत अडकलेल्या हिरोला, म्हणजेच निरागस विनोदवीर पृथ्वी प्रतापला सोडवायला आलेत बेवड्यांच्या जगातले दोन अनमोल रत्न. बघूया तिथे काय घडतंय. Yes, answer a very bazo ko kya kya sakti hai. Mere irade chattanon se mazboot hai. Ye lohe ke zanjeer use khokhla nahi kar sakte. To ja ke keh do apne namak haram malik se. Na. Ye pipi na ka bihara hai. Na harega. काय परफॉर्मन्स यार, काय एनर्जी आहे, कमाल. सर सर एक स्टील प्लीज, वन फर्स्ट. तुझं काय सर, हतकडी खोलतोय सर. अरे काय हतकडी खोलतो, कॅमेराचा सेन्स बिन्स नाहीये तुला, थांब जरा. सर होती सर, आपलं लोकेशन शिफ्ट होतं, मला सगळी तिथली तयारी बघायची आहे सर. अरे मग जा ना तू, बघ ना बाजूलो मला. वीरू वीरू स्टील्स लेने ना, प्लीज गो, प्लीज गो सर. चलो. अरे काय टाइमपास चाललाय, करा ना पटापट शिफ्ट, करा, चला ना पटापट, चला पटापट, चला लाईट लाईट चला. या सर, चलो चलो पटकन येतो सर. माझ्याकडे काय दिलू हा चल. मला का सांगतो पीपी, हा तुझा आता पॅकअप आहे. पॅकअप आहे, येस गुड यार. आपण आता शिफ्टिंग करतोय, मी तिकडे जाऊन मुंटाज शूट करतो. अरे चालेल चालेल, नो प्रॉब्लेम. विराज, अरे पटापट करा ना शिफ्टिंग. हा सर ऐक, इकडे हा आता पीपीचं पॅकअप आहे. ओके पटापट सगळं ते आवरायचं. हा चला पटापट, पट हातकडी खोल, चल. हा हा परत जाऊन सर, टाइमपास करायला आलाय ना, बोल लवकर चल. सर चावी सापडत नाहीये. सापडत नाही म्हणजे? हा आणि तुझ्याकडे काय ठेवलीस, ती आर्ट डिपार्टमेंट कडे द्यायची ना. हो का, नाही म्हणजे सर ते सगळे दुसऱ्या लोकेशन वर गेले ना, तर जाताना त्यांनी चावी माझ्या. अच्छा अच्छा, एक काम करताना बोलवून घे आणि डुप्लिकेट चावी घे. सर सर ही डुप्लिकेटच होती म्हणजे? सर ओरिजिनल त्या पायस नाही हरवले. अरे ओंकार सर, दिस इज रिअली अनप्रोफेशनल. नाही आता मी इथे अडकून पडलोय,
सूर्यास्त होतोय की नाही, अंधार पडेल आता, मला कसं सोडवणार तू? सोडव ना, आपण काहीतरी करूया ना. ऐक विराज, इकडे इकडे पटकन प्रोडक्शनला सांग आणि ती नवीन चावी मागवून घे आणि त्याला मोकळं कर. कळलं ना? त्याला आराम करू दे, त्याला आराम करू दे. पटकन काय ते बघ, मी पळतो. त्याला फक्त सांग व्यवस्थित करून घेऊन करू शिफ्टिंग. सर सर सर, मी चावी शोधतो शोध. हो सर सर, खरं तर मगाशी माझ्याकडे होती, मी तुमच्याकडे आलो पण होतो, तुम्हाला बोललो तेव्हाच खोलतो, तुम्ही नाही म्हणालात. आता खोल ना बाबा, आता खोल ना. सर आता ती कुठेतरी पडली आहे. पण मी मगाशी रुमाल काढला तेव्हा तर पडली नाही ना, पण तेव्हा पडली असती तर मला कळलं असतं आणि आवाज पण आला असता. पण नाही पडली, नाही पडली असती तर मला खरंच कळलं असतं. यार चावी गेली कुठे यार? हा पायस पण नाही. माझे मनोगत, अरे मला खोल ना, कुठे चाललाय? ए विराज सर, चावी शोधतोय. अरे पण मग एवढं लांब का गेलाय? सर वडापाव खाऊन येतोय, खूप भूक लागली आहे. ए विराज सर, तुमच्यासाठी पण आणतो. हा हा, ए अरे चावी पण आण विराज. हो सर. अरे अंधार पडतोय यार विराज. अरे तिथे बसलो होतो, चांगलं मस्त बैठक टाकली होती, तुला काय उचलला? काय गबस, इथं बसून आपण भाई, इथं बसून आपण मस्त ऑइल बंटा खाऊया भाई. अरे ऑइल बंटा नाही रे, ते बॉइल अंडे. हा आपला पहिला पंच आहे. हा आम्ही माझं संपून टाकू. नाही नाही नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, डायरेक्ट बघा संपवू. ऐका मित्रांनो, भावांनो, मला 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 सोडवा ना प्लीज, मला सोडवा. तू काय शब्द सुकोडाय सोडवायला? शब्द बोलाय तुला सोडवलं, मिक्सर लागला. विराज विराज, इचल बोल काय. अरे हा तो कोण आहे? अरे तो ना काय, तो अरे तो टीव्हीवर असतो तो हास्य जत्रा. हा हास्य जत्रा आहे. हा तेव्हा त्यांच्या समोर त्या मॅडम बसलेले असतात समोर. कोण काहीतरी बोलतात ना ह्याला, त्या झेडपी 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 ना एमपी एमपी ना बीपी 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 आहे मी, ब्लड प्रेशर आहे, वरखाली वरखाली होतोय. अरे पीपी बोलतात त्या, पीपी तुम्ही जे करता तेच बोलतात त्या. पीपी पृथ्वी प्रताप अभिनेता. कोण? पृथ्वी प्रताप. अरे बाप रे बाप, काय सावते? अरे पोलीस वाला बांधून गेलेत रे. पोलीस पोलीस? हा पिपे अडकला, लफडत अडकला. आज तू बाबा ए काय लफडी बिपडी केलेली नाहीये, आमचं शूटिंग सुरू होत, तो आमचा एक असिस्टंट आहे विराज, त्याने मला नेमका बांधला आणि चावी हरवली त्याने. आता चावी वाला घेऊन येईल, डुप्लिकेट चावी येईल आणि मी सुटेन, इतकं सिम्पल आहे. कुठे कुठे बाजूला? ए बाजूला बाजूला बाजूला. हे आमचे सर यांना अजिबात त्रास द्यायचा ना. चल्लिक सावत्या, आईल ओळखलं का? कोण? सोटू. हे तात्ये. ए सोटू, तात्यांनी तुझ्या वायरी सोडल्या ना रे. ह्याला तुमच्या ऑडिशन मध्ये घेऊन टाका ना, मस्त करतो. ए अरे तू काय रमतोय? वडापाव आणायला गेला होता ना तू? हो सर, एकच शेवटचा होता, तो मी खाल्ला. तुला ए चुरापाव तरी आणायचाच माझ्यासाठी. नव्हता सर. मग ज्याच्यासाठी गेला होता ती तरी आणलायस का? चावी आणलीस? नाही सापडली सर. अरे यार चावी शोध ना मग विराज. एक मिनिट एक मिनिट यार. हा भाऊ आहे अरे आपला भाऊ आहे आपला, त्याला असं बांधून ठेवलं बेकार वाटत मला. काहीतरी केलं पाहिजे आपण. काय कर, मी तोडतो. काय काय तोडतो? ते आज बांधलंय ते तोडतो ते. हा चालेल, हे तोडा, हे मी मी काय करतो, एक दगड आणतो आणि तोडतो असं म्हणायचं त्याला. ते मी चालेल चालेल बघे आयडियाज बघ. एक मिनिट दादा, जरा मला जागा द्याल काय? तुम्हाला सांगतो, आमचा सावत्या ना सावत्या, एवढं डोकेबाज माणूस आहे ना, आयुष्यात कधी कुठून काय आणेल ना सांगू नाही शकत तुम्ही, माहितीये का?
एवढूसा दगड सांगून एवढा आणतो सोटू, तुला एवढूशे डायलॉग असतात तू एवढा वेळ घेतो ना आम्हाला कसं बोलतो सोटू कोपऱ्यात चल बरा एक मिनिट थांबा एक गप्प बसले डोकं फोडतील माझं बाबा कर ना काय तरी सर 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 मी बघतो सर चावी मी शोधतो सर चावी कुठेतरी असेल चावी मला कुठे सर तो अर्ध्या वाट्यात असेल सर मी एक काम करतो मी जसा आलो तसाच परत जातो आणि चावी शोधतो सर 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 आलो चालो सर प्लीज थोडा वेळ आलो अरे कन्व्हिन्स नको करू तशी चावी हरवली तसे शोध ए विराज विराज पक्या ते आपलं ते घेऊन ये रे ते अरे ते असत ना ते अरे पक्या अरे ते नसतं काय रे आपण ते जाळीत ठेवतो ना काय ते करवंड करवंड नाही करवंड कसं वाजायचं काय करवंड काय करवंड नाही करवंड नाही अरे ते ना काय आपलं आपण ते करतो ना असं ते कर्र कचक कर्र कचक ते नसतं काय अरे यार तू कसं रे पक्के अरे ते ना काय तुला काम करताना काय होत ते नाही करवत पक्या करवत घेऊन ये करवत घेऊन ये करवत घेऊन ये आपल्या आपल्या आठवर येऊ व्हायचो शपथ करवत आणतो टेन्शन घ्यायचं काम नाही आता माझा पाके भो का सावत्या करवत आणली लगा करवत आणली बरसा सावत्या जातू करला सावत्या बरे हा तू त्यानं मागणं पकड पकड काय कापताय काय कापताय जर बाल करू नका आम्ही बरोबर काय कापायचं ते बघून कापाय सोटू चावीची गरज नाही करवत आमच्याकडे सापडली सर कुठे सापडली कुठे रुमालात अडकली होती रुमालात अडकली होती रुमालात कशी काय अडकली होती सर काय झालं चावी शोधायला मी रुमाल बाहेर काढायचो आणि खिशात हात टाकायचो पण खिशात चावीच नसायची सर आणि प्रत्येक वेळेस हाच गोंधळ चालू होता पण सर आता चावी सापडली मला पण करवत सापडली proud of you अख्खा परफॉर्मन्स चौघांनीही चौघांच्या खांद्यावरती सुंदर पेललात आणि सक्सेसफुली पुढे गेलात सावत्या तू काय खुलत चाललास दिवसेंदिवस मस्त विराज मस्त पीपी आउटस्टँडिंग सुरुवात करून दिलीस तू मूड सेट केलास आणि तो अत्यंत अप्रतिम होता बने आज दिन बने क्या बात ब्रिलियंट बॉईज आय एम प्राऊड ऑफ यू प्रसादा तुफान तुफान एनर्जेटिक परफॉर्मन्स होता तुफान नशिला परफॉर्मन्स होता फार मजा आली मला बघताना मला प्रकर्षाने असं जाणवत आहे की पृथ्वी तू सुनील शेट्टीची नक्कल केलीस शाहरुखची नक्कल केलीस बने तू ओमकारची नक्कल केलीस भोजनेची मला असं फार मनापासून असं वाटतं की हा ही जी पिढी आहे ही तुमची नवीन पिढी आहे या मंचावरची आणि एकंदरीतच नवी पिढी आहे अभिनेत्यांची तर तुम्ही सगळ्यांनी आपल्या जुन्या पिढीकडून म्हणजे समयाकडून पशाकडून नमाकडून विशाखाकडून फक्त नकलेचा वारसा नाही तर कलेचा वारसासुद्धा घेतला आहे आणि तो तुम्ही अत्यंत यशस्वीपणे पुढे नेत आहे आज हा जो पोल उभा आहे त्या पोलच्या त्या तो पोल मला त्या चौघांनी रचलेला पाया वाटतो पशा नमा विशाखा आणि सम्या आणि त्या पायावरती उभं राहून तुम्ही आज या पोल इतके उंच होत आहे आणि तितकाच
प्रखर प्रकाश टाकता या मंचावरती. फॅन्टॅस्टिक, फॅन्टॅस्टिक. आदर्श घ्यावा अशी नवी पिढी सचिन गोस्वामी आणि सचिन मोटे यांनी तयार केली आहे. आणि इथून पुढेही कित्येक वर्ष महाराष्ट्राला हसण्याची चिंता कधीही वाटणार नाही याची खात्री वाटते तुमच्याकडे बघून. वाह वाह, क्या खूप कहा सर. आहा, फॅन्टॅस्टिक, फॅन्टॅस्टिक. वाह वाह बॉयज, वेल डन. आणि मंडळी, याच बरोबर आजचा भाग इथे समाप्त होतोय. भेटूया पुढच्या भागात. तुम्ही बघायला विसरू नका, दर बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार रात्री 9 वाजता तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हात 4 वार कॉमेडीचा सौगात.